हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय दुसरा आज पुढे समजून घेऊ. तर वर्गाची सुरुवात प्रथम मंगलाचरणने आपण करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वांना सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता समजावून आपल्याला सांगितली, आणि त्यामुळे भगवद्गीतेसारख्या गहन अशा ग्रंथाचं अध्ययन आपण करू शकतो आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला, त्यामुळे आपण घरी बसल्या या संधीचा लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला आणि माझा अभ्यास सुरू राहावा म्हणून माताजींनी मला खूप प्रोत्साहन दिलं. माझ्या कोहोस्ट मीनल माताजी, संजना माताजी दोघींनाही सादर प्रणाम. उपस्थित भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण काल 30 श्लोक पूर्ण केले दुसऱ्या अध्यायातले. 30व्या श्लोकापर्यंत कृष्णांनी आत्मज्ञान पूर्ण केलं, आणि आत्मज्ञान पूर्ण करताना कृष्ण म्हणाले की आत्मा हा कसा आहे, शाश्वत स्वरूपाचा आहे. नाश हा शरीराचा होतो हे अर्जुनाला त्यांनी समजावलंय. भीष्म पितामह गुरु द्रोण यांची हत्या होईल म्हणून त्याने युद्धातून आता माघार न घेता क्षत्रिय म्हणून युद्ध करावं असं त्याला समजावलेलं आहे. आता ह्या पुढचा जो भाग आहे 31व्या श्लोकापासून, इथे कर्माबद्दलचं ज्ञान कृष्ण त्याला अर्जुनाला देणार आहे. तर आता तिथून आपण सुरुवात करूया वाचायला. मी श्लोक घेते स्क्रीनवरती. हा. हरे कृष्ण. मीनल माताजी सादर प्रणाम. सादर प्रणाम माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्युद्धात् श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजेस की धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य मला नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आत्मज्ञान दिल्यानंतर कृष्ण त्याला वैयक्तिक उपदेश करतात की तो क्षत्रिय आहे, त्याचा गुणधर्म त्याचे सर्व क्षत्रियाचे आहेत, तर त्याच्यासाठी आता काय करणं योग्य राहील हे सांगणार आहेत समजावून. तर या श्लोकामध्ये स्वधर्म अपि चावेक्ष न विकम्पितुम अर्हसी असं कृष्ण म्हणतात. तर अर्जुनाला म्हणतात कृष्ण इथे की तू क्षत्रिय आहेस, तुझा स्वधर्म काय आहे हे तू लक्षात घे. आता क्षत्रियासाठी त्याचा धर्म काय, युद्ध करणं हे त्याचं विहित कर्म आहे. आता रणांगणामध्ये उतरल्यावरती धैर्याने लढलं पाहिजे क्षत्रियाने, हेच त्याच्यासाठी स्वधर्म आहे. आणि स्वधर्म कसा आहे, स्वधर्म त्याग करून उपयोग नाही, स्वधर्म हे केलं पाहिजे हे योग्य ठरतं. आता जेव्हा स्वधर्म पाळण्याची वेळ येते तेव्हा त्याचा पुढे परिणाम काय होईल याचाही विचार न करता स्वधर्माचं पालन करणं हे महत्वाचं आहे, हे कृष्ण म्हणाले. आता इथे आपल्याला वाटायला आलेलं जे काही कर्म असतं ते उत्तम प्रकारे आपण करायला पाहिजे हे समजवतायत कृष्ण अर्जुनाला, की तुझ्या करता हे धर्मयुद्ध आहे आणि हे जर का तू लढशील तर तेच तुझ्या हिताचं असेल. शौर्याने तेजाने
आवेशाने तुला युद्ध लढलं पाहिजे, कारण तू एक क्षत्रिय आहेस. आता या युद्धाचा परिणाम काय होईल याचा विचार करण्याचा तुला कारण नाही. तर अर्जुनाला इथे सांगतायत कृष्ण की आता मी शरीर नसून मी आत्मा आहे हे तू ज्ञान घेतलंयस, आणि हा आत्मा जोपर्यंत या शरीरामध्ये असतो तोपर्यंत त्याला दोन कर्तव्य असतात बघा. एक आपल्या शरीराचं कर्तव्य असतं, म्हणजे ज्याला आपण भौतिक कर्तव्य म्हणतो, आणि एक आपल्या आत्म्यासाठीचं कर्तव्य ज्याला आपण आध्यात्मिक कर्तव्य म्हणतो. आता हे कसं, तर हे उदाहरणाने एक आपण समजून घेऊ. जसं आता एक व्यक्ती आहे, तर त्याने आता विवाह केला असेल, तर त्याला पत्नी असेल, मुलं असतील, आई वडील असतील, तर त्याचं काय कर्तव्य असेल, तर त्याने अर्थार्जन केलं पाहिजे, आपल्या कुटुंबाचं भरण पोषण केलं पाहिजे, मुलांना मोठं करायचं, त्यांना शिक्षण द्यायचं, आई वडिलांची काळजी घ्यायची, सर्वांसाठी वेळ द्यायचा. आता ही सर्व त्याची भौतिक कर्तव्य झाली. आणि त्याची आध्यात्मिक कर्तव्य कुठली आहेत, तर आत्मा आहे मी हे जाणून आत्म्याचा शाश्वत संबंध जो भगवंतांच्या बरोबर आहे याचं ज्ञान घेऊन तो पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न करायचा. भगवंत स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे हे जाणून हा संबंध पुनर्स्थापित करण्यासाठी भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचा अभ्यास करायचा, मंदिरामध्ये जायचं, भक्तांचा संग ठेवायचा, आणि अशा प्रकार नामजप करायचा. तर अशा प्रकारे हा सराव जर का त्याने जीवनभर केला तर अंतसमयी त्याला भगवंतांचं चिंतनही होईल आणि तो भगवत धामास जाण्यास पात्र ठरेल. आता हे त्याचं आध्यात्मिक कर्तव्य झालं. आणि हे हे कसं कधी शक्य होतं, तर हे ज्ञान घेतल्याने शक्य होतं. आता आध्यात्मिक कर्तव्य करण्यासाठी बघा, शरीर हे आपलं माध्यम आहे, आणि शरीरासाठी, शरीर कार्यशील ठेवण्यासाठी आत्मा महत्वाचा आहे. कारण जोपर्यंत आत्मा आहे शरीरात तोपर्यंतच शरीर चेतन आहे. पण आत्म्यासाठी शरीर का महत्वाचं आहे, कारण आता आत्मसाक्षात्कार करून भौतिकातून सुटका करून घ्यायची असेल, भगवत धामात पोचायचं असेल, तर शरीर हे एक माध्यम आहे. जसं आपण म्हणतो ना, आपल्याला दुसऱ्या गावाला जायचं असेल आणि आपण गाडीने जाऊ तर आपण ड्रायव्हर असतो, तर गाडीला आपण माध्यम करतो, ती गाडी वापरून आपण दुसऱ्या गावाला जाऊ शकतो. तसंच आत्म्यासाठी हे माध्यम आहे शरीर आपलं. आता ज्या लोकांना बघा हे आत्मज्ञान नसतं, तर त्यांची परिस्थिती कशी असते, त्यांचे विचार कसे असतात, तर ते ठामपणे मानतात की आपल्याला भौतिक कर्तव्य आम्ही केली ना म्हणजे आमची सर्व कर्तव्य आम्ही पार पाडली. आता जो व्यक्ती, आता जो विवाहित आहे, तो काय विचार करेल, मुलीचं लग्न मी करून दिलं, मुलाला मी व्यवसायामध्ये सेटल केलं, नोकरीमध्ये सेटल केलं, माझ्या आई वडिलांची मी काळजी घेतो, माझ्या कुटुंबाची मी काळजी घेतो, व्यवस्थित घराकडे लक्ष देतो, तर माझी सर्व कर्तव्य मी पार पाडली. पण आता इथे आपल्याला समजून घेतलं पाहिजे की ही केवळ भौतिक कर्तव्य आहेत. पण आपण आता हे आत्मज्ञान घेतल्यावर आपण जाणतो की आत्म्याची आणि शरीराची दोघांची कर्तव्य वेगळी आहेत. शारीरिक कर्तव्य म्हणजे जे आपल्या शरीराशी संबंधित आहेत, जसं कोणी व्यक्ती आता नोकरी करेल, तो घर बांधेल, कुटुंबाची काळजी घेईल, हे त्याने अगदी कितीही व्यवस्थितपणे केलं आणि आत्म्याच्या कर्तव्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही तर ते तसं चालेल का? तर आत्म्याला जोपर्यंत आपण कृष्णांशी जोडून घेणार नाही तोपर्यंत जो शाश्वत असा आनंद आहे ना तो कुठलाही व्यक्ती प्राप्त करू शकणार नाही. शरीराच्या संबंधित कार्य केलं तर सुख, थोडंसं सुख प्राप्त होईल, कारण ते कुठून मिळतंय, तर इंद्रिय तृप्तीचं ते सुख आहे. पण त्याचं स्वरूप कसं आहे, ते तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. आता इंद्रिय तृप्ती करून मिळणारं जे सुख आहे ते कशा संबंधात असतं बघा, की इथे जायचंय, कुठे बाहेर फिरायला जायचंय, कुठेतरी खायचंय, अशा प्रकारचं, किंवा कौटुंबिक नातेसंबंधातून जे सुख मिळतं तसं. पण ते पूर्ण समाधान देऊ शकत नाही. जे मिळतं ते थोडंसंच असतं, कारण भौतिक जगाचं, या भौतिक सुखाचं हे स्वरूपच तसं आहे. आणि 15व्या अध्यायामध्ये आपण आता शिकू, आणि तुम्हाला आठवतही असेल लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये आपण उलट्या वृक्षाचं, अश्वत्थ वृक्षाचं वर्णन ऐकलं होतं. आता पाण्यामध्ये प्रतिबिंबामध्ये झाडाचे आंबे दिसतात झाडावर असलेले, म्हणून कोणी व्यक्तीने आता पाण्यामध्ये उतरून ते आंबे शोधायला सुरुवात केले तर ते हाताला लागतील का? तर नाही लागणार. तशीच ही भौतिक सुख आहेत. हे सुख प्राप्त करताना आणि आपण कर्मबंधनातही अडकतो, ज्याचा परिणाम म्हणून आपण अजून एक शरीर असं चक्र हे सुरूच राहतं. तर आता इथे हे जाणून जो आता आत्मज्ञान घेतात तर त्या माता पित्यांचं हे कर्तव्य आहे की आपल्या मुलांना पण कृष्ण भावना देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे आपल्या मुलांना असे संस्कार दिले पाहिजेत की आत्म्याचा आणि भगवंतांचा काय संबंध आहे हे समजावून सांगून त्यांनाही कृष्ण भावनेशी जोडलं पाहिजे.
आत्मा आणि त्याचा भगवंतांशी असलेला जो संबंध आहे हा मुलांनाही समजला पाहिजे. यासाठी पालकांनी म्हणजे प्रयत्न केले पाहिजेत. भौतिकातून निघून बघा भगवद्धामामध्ये हा जायचा जो मार्ग आहे ना तो सगळ्यांना मिळण्यासाठी हा प्रयत्न झाला पाहिजे. आता इथे बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे की कृष्ण अर्जुनाला समजवतात की तुझा शरीराचा धर्म युद्ध करणं हा आहे. या धर्माचं पालन केल्यानेच तू यशस्वी होशील. भौतिक कर्तव्य आपण टाळू शकत नाही, तीही आपल्याला केलीच पाहिजे, गंभीरतेने केली पाहिजेत. पण आपल्याला ही भौतिक कर्तव्य करत असताना आत्म्याला भगवंतांशी जोडूनही घेतलं पाहिजे. आता यासाठी आत्म्याला कृष्णांशी जोडून घेण्यात आत्म्याचं हित आहे हे भगवंतांनी सांगितलं. नाही तर मग काय होतं की केवळ आत्मा वेगवेगळी शरीर धारण करतो आणि दुःख भोगत राहतो. आणि भगवंत कसे आहेत, शाश्वत आहेत आपण म्हणतो. आणि कुठल्या दोन गोष्टी शाश्वत आहेत तर आपला आत्माही शाश्वत आहे आणि ह्या आत्मा आणि भगवंत या दोघांमधला जो संबंध आहे ना हाही शाश्वत स्वरूपाचा आहे. आता पण या शाश्वत नात्याबद्दल भगवंतांच्या आणि आपल्या या शाश्वत नात्याबद्दल ज्यांना अज्ञान आहे ना ते केवळ भौतिक कर्तव्यच करतात. भौतिक जगामध्ये काही जण बघा केवळ आपल्या कुटुंबालाच केंद्रस्थानी ठेवतात. म्हणजे त्यांच्यासाठी आणि हे करत असताना आपल्या कुटुंबासाठी सुख त्यांना देण्यातच ते व्यग्र असतात. आणि अशा वेळेला आध्यात्मिक कर्तव्यांचा पूर्ण त्यांना विसर पडलेला असतो. आत्म्याची कर्तव्य करण्याकडे ते अजिबात लक्ष देत नाहीत. आता कुटुंबाला ज्याने केंद्रस्थानी ठेवलं मग आपली मुलांना आनंद देण्यामध्ये, पत्नीला खुश ठेवण्यामध्ये असं त्याच्यामध्येच ते व्यग्र राहतात. त्यांनाच सर्वस्व आपल्या कुटुंबाला मानून बसतात. तर कोणाला खूप धनसंपत्तीच्या मागे असतो, धनसंपत्तीच सर्वस्व आहे, त्याच्यासाठीच त्यांचा वेळ जातो. खूप म्हणजे कष्ट करून ते धन कमवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे असे प्रत्येकाचा हा विषय वेगळा आहे. काहींना आता नोकरी व्यवसाय खूप महत्वाचा वाटतो, आपल्याला यश मिळावं, त्याच्यात खूप प्रसिद्धी मिळावी म्हणून ते खूप 14-14, 18-18 तास काम करण्याची त्यांची तयारी असते. काहींना गाडी पाहिजे असते, बंगला, मोठी घरं बांधण्या महत्वाचं वाटतं. मग एकाहून अधिक गाड्या, वेगवेगळ्या शहरात पण ते घरं बांधतात. काहींना भोगविलास करायला खूप आवडतो, काहींना मित्रमैत्रिणींच्या मध्येच रमायला आवडतं. सतत पार्टी करा, ट्रिप करा, अशा मित्रमैत्रिणींची संख्या त्यांची वाढत जाते. नंतर काहींना बघा म्हणजे यापैकी काहीच नसेल तर कुत्रा किंवा मांजर इत्यादी पाळतात आणि त्यालाच सर्वस्व मानतात. म्हणजे मूळ काय आहे इथे तर बघा प्रत्येक जण आपलं प्रेम आणि सेवा कोणाला तरी देत असतात. पण आत्म्याचा जो मूळ स्वभाव आहे ना की हे असं प्रेम भगवंतांना दिलं गेलं पाहिजे, सेवा भगवंतांची केली पाहिजे, या मात्र कर्तव्याचा त्यांना पूर्ण विसर पडलेला असतो. तर इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की आध्यात्मिक आनंद भगवंतांच्या प्रति सेवा केल्यानेच, म्हणजे जो आत्म्याचा धर्म आहे, कर्तव्य आहे, ते पालन केल्यानेच मिळेल. आणि ही आपली भौतिक कर्तव्य पार पाडत असताना, भौतिक जबाबदाऱ्या पार पाडत असताना आत्म्याची ही कर्तव्य जी आहेत भगवंतांबरोबर जोडून घ्यायची, तीही पाळणं हे खूप आवश्यक आहे. आता आपण पुढचा बघू, 32वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीदृशम्. हे पार्थ, प्रयत्न न करता ही अशा युद्धाची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सहज उघडी होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला अर्जुनाच्या क्षत्रियाचा जो धर्म आहे युद्ध करणं याबद्दल समजवतात. आणि या धर्माचं पालन केल्यानेच तू यशस्वी होईल असं कृष्ण म्हणतात अर्जुनाला. आता क्षत्रियाचा काय धर्म आहे, प्रजेची रक्षा करणं हा त्याचा धर्म आहे. आणि हे करत असताना त्याला हिंसा करावी लागली तरी त्याने ती केली पाहिजे. सुव्यवस्था ठेवण्यासाठी शत्रूशी युद्ध करून सैन्याचा त्याने निपात केला पाहिजे, तर ते धर्मतत्वानुसार योग्यच ठरेल. त्यामुळे कृष्ण इथे अर्जुनाला
अर्जुनाला सांगतात की युद्धातून परावृत्त होण्याचा तुझा जो विचार आहे ना तो योग्य नाही. युद्ध करण्यामध्येच तुझा लाभ आहे. आता युद्धाच्या द्वारे जणू तुला स्वर्गाचं द्वारच खुलं होईल असं कृष्णाने समजवतायत त्याला. कारण क्षत्रियासाठी रणांगणामध्ये वीरवृत्तीने मरण येणं हे स्वर्गाचं दार उघडण्यासारखं आहे. आणि इथे तर हे धर्मयुद्ध सुरू आहे. म्हणजे आता कोणीही व्यक्ती बघा जन्माला आली तर त्याचा मृत्यू हा निश्चित आहे. पण आता क्षत्रियाने जर का अहिंसक वृत्ती धारण केली तर ते बरोबर नाही. ही अशी अहिंसक वृत्ती ठेवण्यापेक्षा लढता लढता धारातीर्थी पडणं याला महत्व आहे क्षत्रियासाठी. त्यामुळे अर्जुना तू आता माघार घेऊ नकोस. हे रणांगण तुझ्यासाठी प्रगती होण्याची उत्तम संधी आहे. त्यामुळे तू आता इथून मागे हटू नकोस हे कृष्णांनी त्याला समजावलंय. आता 33 बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि. मात्र जर तू धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाहीस तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू आपली कीर्ती गमावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण सांगतात की युद्ध करणं या क्षत्रिय धर्मात न करता तू युद्धभूमीत तू जर का पलायन केलंस तर तुला कौरवांच्या बद्दलची करुणा वाटते. तर हे कोणालाच पटणार नाही. कारण की तुला करुणा वाटली म्हणून तू युद्ध सोडलंस. कोणीच असं म्हणणार नाही की अर्जुनाला करुणा वाटली म्हणून त्याने युद्ध केलं नाही. उलट दुर्योधन, कर्ण इत्यादी जे कौरव आहेत ते सर्व तुझी थट्टा करतील की तू युद्धातून पलायन केलंस. कौरव म्हणतील की आमची विशाल सेना बघून अर्जुन घाबरला आणि युद्ध न करता पळून गेला. आणि अर्जुना तू तर शूर पराक्रमी योद्धा आहेस. देवदेवताही तुझ्या पात्रतेचं कौतुक करतात आणि शंकरांनी तुला पाशुपतास्त्र बहाल केलेलं आहे. तर आता तुझं कर्तव्य असं तू सोडून गेलास तर तू जी काही कीर्ती कमावलेली आहेस, नावलौकिक कमावलेला आहेस ना, तो सर्व आता तू गमावून बसशील असं कृष्ण त्याला सांगतायत. धर्मयुद्ध केलं नाही, स्वधर्माकडे पाठ फिरवलीस असं होईल आणि स्वधर्माचं पालन केलं नाही तर पाप लागतं. स्वधर्माचं पालन करणं हेच तुझं कर्तव्य आहे आणि ते केलं नाहीस तर आतापर्यंत जी काही कीर्ती तू कमावलेली आहेस, जे नावलौकिक कमावलेलंस ते सर्व धुळीला मिळेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तू तुझं स्वधर्म कर्तव्य जे आहे ते कर. आता 34 बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अकीर्तिंचापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम् संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कृष्ण इथे समजवतायत अर्जुनाला की युद्ध सुरू होण्यापूर्वीच तू युद्धभूमी जर का सोडून गेलास असं म्हणून सर्वजण तुझी थट्टाच करतील. अर्जुनाने घाबरून युद्धातून पलायन केलंय असं सर्वजण म्हणतील आणि रणांगणातून पळून गेलास तर सर्व सर्व ठिकाणी तुझी दुष्कीर्तीच होईल. म्हणजे बदनामी होईल. आता तू दया दाखवतोयस, करुणा दाखवतोयस आणि म्हणून बाहेर पडण्याची तुझी इच्छा आहे, पण हे कारण कोणालाच समजणार नाही. त्यामुळे युद्ध सोडून निघून जाणं हे तुझ्यासाठी हिताचं नाही. युद्ध सोडून जाण्याचा विचारच तू सोडून दे. तुझ्या या कृतीचा विपर्यास होईल सर्वत्र हे सांगितलेलं आहे. तर तू क्षत्रिय आहेस, युद्धभूमीवरती मरण येणं हे युद्धभूमीवरून पलायन करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तू एक उत्तम योद्धा आहेस. युद्धातून पलायन करणे तुझ्यासाठी अशोभनीय आहे. त्यानेच तुझी दुष्कीर्ती तू ओढवून घेशील. आणि आता क्षत्रियासाठी अशी दुष्कीर्ती येणं, कोणी थट्टा करणं हे मृत्यूपेक्षाही सहन करायला भयंकर आहे. जे तुला आता सहन होणार नाही आणि त्यामुळे तुझ्या शरीराचा जो क्षत्रिय धर्म आहे त्याचा तू पालन कर आणि यशस्वी हो. युद्धातून माघार घेण्यापेक्षा युद्ध लढ आणि मृत्यूचा स्वीकार कर असं सांगितलेलं आहे. आता 35 बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. भयाद्रणादुपरतं मौस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. मोठ्या मोठ्या महारथींनी, सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे. त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तर इथेही बघा समजवतायत कृष्ण. कृष्ण म्हणतात की तुझ्यासारख्या सन्माननीय व्यक्तीसाठी अशी अपकीर्ती मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. युद्धातून पळून जाऊन पळून जाण्यापेक्षा आणि आपलं प्राणरक्षण करण्यापेक्षा युद्ध करून मृत्यू पावणं हे तुझ्यासाठी उत्तम आहे. पण युद्धातून जर का तू पळून गेलास तर तुझ्याविषयी सर्वांना जो आदर वाटतोय ना तो सर्व संपून जाईल. सर्वजण तुला महान योद्धा म्हणून ओळखतात. म्हणजे भगवान शंकरांनी सुद्धा तुला पशुपत अस्त्र दिलं, द्रोणाचार्यांनी तुला अस्त्र बहाल केलं. म्हणजे तुझी पात्रता आहे म्हणूनच तुला हे आशीर्वाद मिळालेले आहेत. सर्व देवता तुझ्या युद्ध कौशल्यासाठी प्रसन्न आहेत. पण आता तू युद्ध जर का सोडून गेलास तर ही मिळवलेली कीर्ती गमावून बसशील असं कृष्ण म्हणालेत. तर इथे अर्जुना कोणी असं म्हणणार नाही की कौरवांच्या विषयी वाटणाऱ्या करुणेमुळे तू युद्धभूमी सोडून गेलास. आणि अशी करुणा ही केवळ अनआर्यांना साजेशी असते. आर्य म्हणजे आपण काय समजून घेतलं होतं की जो आध्यात्मिक ज्ञानावरती जीवन मूल्यांवरती आधारित जीवन जगतो, आणि या उलट जो आहे ना तो अनआर्य. तर म्हणजे अर्जुनाने त्याचं कर्तव्य पालन युद्ध करणं हेच त्याच्यासाठी योग्य आहे असं परत या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला समजवतायत. आता 36वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं किम्. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णाने अर्जुनाला इथे त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सांगितलं की युद्धातून पलायन न करता युद्ध करणं हेच तुझ्यासाठी योग्य राहील. क्षत्रिय धर्माचं अशा प्रकारे पालन करूनच तू यशस्वी होशील. आता अर्जुनाला यावेळी वाटणारी जी करुणा आहे ना ती त्याच्यासाठी किती अयोग्य आहे हे समजावून दिलेलं आहे. जेव्हा आता बघा क्षत्रियाचा कोणी अपमान करतं तर ते क्षत्रियाला मृत्यूहून अतिशय म्हणजे दुःखकर असतं, जे त्याला सहन होणार नाही हे समजावून सांगितलंय. आता पुढे बघा आता काय सांगतात कृष्ण. त्याला वेगवेगळ्या पद्धतीने पटवून देत आहेत त्याला की युद्ध करणं योग्य राहील. आता 37वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा मोक्षसे महिम् तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हे कौंतेया, या रणभूमीवरती तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कर्म करून म्हणजे युद्ध करून काय लाभ मिळेल याकडे अर्जुनाचं लक्ष कृष्ण वेधतायत. म्हणजे प्राप्त होणारे लाभ त्याला समजावून सांगतात. आणि त्याने युद्ध करायला तयार व्हावं हे त्याला सांगतायत. युद्ध न करण्याचं आता दुसरं कारण अर्जुन देत होता बघा की मला आनंद नाही हे युद्ध करण्यावरती. तर त्यावरचं केलेलं हे मार्गदर्शन आहे. आणि इथे या श्लोकात कृष्ण अर्जुनाला युद्ध केल्याने लाभ काय प्राप्त होईल हे सांगितलेलं आहे. तर कृष्ण म्हणतात की तू युद्ध जिंकलास तरीही आनंद आहे आणि युद्ध हरलास तरीही आनंदच आहे. आता इथे कृष्ण म्हणताय की तुला अर्जुना वाटत असेल युद्ध न करण्यात तुझा आनंद आहे, पण युद्ध केलं नाहीस तर तुला घाबरट म्हणतील, युद्धातून पलायन केलेला असं म्हटलं जाईल. पण युद्ध लढलास म्हणजे कर्तव्य करताना तुला वीरगती आली, युद्धात तुझा मृत्यू आला तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल. म्हणून इथे शब्द आहेत बघा, हतो वा प्राप्यसी स्वर्गम. आणि जिंकलास तर तुला राज्यपद प्राप्त होईल, साम्राज्य प्राप्त होईल. म्हणून जितवावा भोक्षसे महिम असं म्हटलंय. महिम म्हणजे काय? पृथ्वीचं साम्राज्य म्हणजे आनंदच आहे. तर त्यामुळे युद्ध केल्यानेच तुला आनंदाची प्राप्ती होईल. आता अर्जुनाची जी क्षत्रिय अशी मानसिकता होती. क्षत्रियत्वाचे गुण आपण 18व्या अध्यायामध्ये शिकणार आहोत किंवा तुम्हाला आठवत असतील लेवल 1च्या ह्याच्यामध्ये. शौर्य असतं त्यांच्याकडे, तेज असतं, निर्धार असतो, त्यानंतर दक्षता, औदार्य, धैर्य, नेतृत्व असे जे 7 गुण ज्याच्यामध्ये असतात ना त्याला क्षत्रिय म्हणतात. तर हे जे क्षत्रियाचे सर्व गुण या अर्जुनामध्ये आहेत आणि त्याकडे कृष्णांनी त्याचं लक्ष वेधलेलं आहे. आणि त्याला ही जी अनाहूत करुणा वाटत होती कौरवांच्या बद्दल ती आता त्याला साजेशी नाही हे समजावून सांगितलं. म्हणजे युद्ध करण्यात, कर्तव्याचं पालन करण्यातच आनंद आहे हे त्याला समजावून सांगितलेलं आहे.
आता कृष्ण अनेक प्रकारे त्याला हे समजावून सांगतायत आणि सावध करण्याचा प्रयत्न करतायत. सर्वजण तुझ्याबद्दल अपशब्द उच्चारतील, तू भिवून पळून गेलास असं म्हणतील, जे तुला सहन होणार नाही. आणि ते सहन न होऊन तू शस्त्र उचलशील आणि लढायला तयार होशील. आता हे असं करण्यापेक्षा आत्ताच रणांगणामध्ये उभा आहेस, तर मग शूरपणाने लढत का नाहीस? युद्ध जिंकलंस तर तुला राज्य मिळेल, आणि नाही जिंकलंस युद्ध तरी स्वर्गाचं दार उघडेल. म्हणजे परत परत हीच गोष्ट भगवंत अर्जुनाला सांगतात. म्हणून तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय, म्हणजे काय की उठ आणि शस्त्र धारण कर. युद्ध न करण्याचं जे कारण दुसरं त्याने दिलेलं होतं, आनंद नाही, त्यावर या श्लोकामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे की युद्ध करून त्याला काय लाभ प्राप्त होतील हे सांगितलंय. आता 38वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण हे समजून घेतलंय की भ्रमित झालेल्या अर्जुनाला कृष्णांनी आपल्या श्रीमुखातून केलेला हा उपदेश आहे भगवद्गीता म्हणजे. आणि जरी अर्जुन प्रथम श्रोता मानला जातो, तरी हा उपदेश आपल्या सर्वांच्यासाठी आहे. आता जसं बघा, गाय असते, आपल्या वासराला ती दूध देते, तेव्हा त्या वासराच्यासाठी दूध पिणं हे म्हणजे खूप त्याला आवडतं, ते त्याचं जणू ध्येय असतं. पूर्ण एकाग्र चित्त होऊन ते वासरू दूध पित असतं. तसं श्रोत्याने कसं असलं पाहिजे, तर जेव्हा कृष्ण हा उपदेश देतायत ना, खूप लक्षपूर्वक श्रोत्याने ग्रहण केला पाहिजे. जसं आता गाय वासराला दूध देण्यासाठी अतिशय उत्सुक असते, आणि वासरूही आपल्या गाईला म्हणजे आपल्या आईला सर्वस्व मानून पूर्ण प्रेमाने त्या गायीकडे येतं. कारण आईचं प्रेम आणि पोषण त्या वासराला प्राप्त होत असतं, आणि वासराचं प्रेम बघून गाईला पाना फुटतो. तर म्हणजे कसं परस्पर पूरक असा हा संबंध आहे, वात्सल्य भाव हा स्पष्टपणे दिसतो. तसंच आध्यात्मिक गुरु असतात, जेव्हा शिष्याला ज्ञान घेण्यासाठी ते उत्कंठित बघतात की शिष्याला ज्ञान जाणून घेण्याची खूप तळमळ आहे, तर त्यावेळेला गुरुही गंभीरतेने ज्ञान प्रदान करतात. तोही कसा परस्पर पूरक असा हा भाव आहे. आता बघा, आपण सर्वजण या वर्गाला येतो, भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न करतो, हे ज्ञान जाणून घेण्याची उत्कंठा ठेवतो, म्हणूनच हे वर्ग सुरू असतात. आता जिथून या कृष्णांनी उपदेश द्यायला अर्जुनाला सुरुवात केली, तो पहिला श्लोक आठवा. तिथे अर्जुनाचं वर्णन कसं होतं, अश्रुपूर्ण कुलेक्षणा असं वर्णन होतं. त्यात अतिशय हतबल झालेला होता, त्याच्या डोळ्यात पण अश्रू होते. आता इथे कृष्ण विचार कसा करतात की या परिस्थितीत जर का मी बोललो नाही, अर्जुनाला मार्गदर्शन केलं नाही, तर अर्जुन या शोकातून कधीही मुक्त होणार नाही आणि तो कधीही आनंदी होऊ शकणार नाही. हा माझा भक्त आहे, माझ्यावरती आश्रित आहे. जसं आता गाय कसं विचार करेल की हे माझं वासरू आहे, माझ्याशिवाय या वासराचं पोषण कोण करेल, तेव्हा तिचं प्रेम या दुधाच्या द्वारे त्याच्या वासरापर्यंत पोहोचतं. तसंच कृष्णांचं अर्जुनाप्रती असलेलं प्रेम त्यांच्या या अमृतवाणीमधून, हा जो उपदेश त्यांनी केला भगवद्गीता यामध्ये आहे. आणि केवळ अर्जुनच नाही, तर आपल्या सर्वांच्या विषयी वाटणारं हे कृष्णांना वाटलेलं प्रेम आहे. आणि हे सर्व जीव या भौतिक जगात किती संघर्ष करतायत, किती दुःखी आहेत, आणि त्यांना सर्वांना इथून बाहेर पडण्यासाठी त्यांनी दिलेला हा मार्ग आहे. आता कृष्ण कसे, आपण भक्त वत्सल असं आपण संबोधलं जातं कृष्णांना. वात्सल्य किंवा शुद्ध प्रेम जे असतं ना भक्तांच्या प्रती, ते केवळ भगवंतच देतात आपल्या भक्तांना. भगवंतांचे आपण अंश आहोत, आणि गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांच्या सारखे आहोत. त्यामुळे आंशिक स्वरूपात भगवंतांचे जे काही गुण असतात ते आपल्यामध्येही असतात, पण आंशिक स्वरूपात असतात. पूर्णपणे हे गुण भगवंतांमध्येच आढळतात. तर त्यामुळे वात्सल्याचा हा जो गुण आहे ना, तो मातेमध्ये दिसतो. आता भगवंत कसे आहेत, अहैतुकी कृपाळू आहेत. आपण त्यांना म्हणतो प्रेम निधान आहेत, वात्सल्य सिंधू आहेत, समुद्रा एवढं वात्सल्य त्यांच्याकडे आहे. आणि याच वात्सल्याचा जो अंश आहे तो मातेमध्ये दिसतो. मग ती गाय असेल मनुष्याची म्हणजे, किंवा माता असेल कुठली, तर आपल्या बाळाकडे, आपल्या वासराकडे किंवा पिल्लाकडे, तर तिचं हे वात्सल्य भाव हा असतोच. म्हणजे खूप प्रेम करते माता आपल्या बाळावरती. अगदी बाळाने शी सू जरी केलेली असेल तर तिला त्याची घाण वाटत नाही, ती पटकन बाळाला घेते जवळ, स्वच्छ करते, त्याला आपलं प्रेम देते.
म्हणजे मातेचा स्वभाव कसा असतो, ती स्वतः कष्ट काढेल, पण बाळाला मात्र ती सुरक्षित ठेवेल. त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे बघेल. कारण हा अंश मात्र वात्सल्याचा जो गुण आहे ना, तो भगवंतामुळे तिच्यामध्ये पण आहे. भगवंत कसे आहेत, अथांग सागर आहेत, वात्सल्य सिंधू आहेत, वात्सल्याने परिपूर्ण आहेत. पण मातेमध्येही हा अंश आहे, त्यामुळेच ती बाळावरती प्रेम करते. आणि हे प्रेम कसं आहे, स्वार्थरहित प्रेम आहे. असा हा भक्त आणि भगवंत यांचा स्नेह संबंध असतो, त्याची आंशिक अशी कल्पना आपण आई आणि बाळाच्या संबंधावरून करू शकतो. तर बघा आता इथे हाच आपल्याला इथे कृष्णांनी जो अर्जुनाला सांगितलेला आहे ना, त्यांचं प्रेम आहे अर्जुनावरती, तो भक्त आहे, त्यामुळे त्याच्यासाठी हितावह गोष्ट कुठली आहे हे भगवंत इथे त्याला समजून सांगतायत. आता आधीच्या श्लोकामध्ये कृष्णांनी अर्जुनाला युद्ध करण्यानेच त्याला आनंद मिळेल हे सांगितलं. आणि म्हणून कृष्ण म्हणतात की तस्मात उत्तिष्ठ कौंतेय, युद्धाय कृत निश्चय, म्हणजे अर्जुना उठ आणि दृढ निश्चयाने युद्धाला तयार हो, युद्ध करण्याचा निश्चय करून उठ हे सांगितलेलं आहे. आता इथपर्यंत बघा कृष्णांनी त्यांच्या सर्वश्रेष्ठ अशा बुद्धिमत्तेच्या द्वारे अर्जुनाचे विचार हे कसे अयोग्य आहेत हे सांगण्याचा त्याला प्रयत्न केलाय, आणि योग्य काय केलं पाहिजे हे त्याला पटवून दिले. आणि आता इथे कृष्ण म्हणतात की सुख दुःख हानी लाभ जय पराजय याचा विचार न करता तू युद्ध कर अर्जुना. आता हे कसं शक्य आहे, युद्धामध्ये तर या सर्व गोष्टींचा हानी लाभ जय पराजयाचा विचार तर केलाच जातो. म्हणजे इथे कृष्ण आपल्याला निष्काम कर्मयोगाबद्दल सांगतायत. आपण निष्काम कर्मयोग आठवत असेल तुम्हाला, लेव्हल 1 मध्ये ओळख करून घेतली होती, थोड्या स्वरूपात समजून घेतला होता. इथे तो आता लेव्हल 2 मध्ये आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ. आता निष्काम कर्मयोग म्हणजे काय, की कार्य कृष्णांच्या आनंदासाठी करणं आणि कार्याचं फळही कृष्णांना अर्पण करणं. अशा प्रकारे कार्य केल्याने आपण कर्मबंधनामध्ये अडकत नाही. आणि इथे कृष्ण म्हणतात की तू हे युद्ध निष्काम भावाने कर, सुख दुःख हानी लाभ जय पराजय याचा विचार करू नको. मी सांगतो, माझा आदेश आहे म्हणून माझ्या आनंदासाठी हे युद्ध कर. आणि हाच उपदेश कृष्ण अर्जुनाच्या द्वारे आपल्या सर्वांना पण देतात. कर्माचे लाभ प्राप्त करण्याच्या हेतूने कर्म केलं तर ते सकाम कर्म होतं, आणि हे कर्माचं जे फळ आहे ते भोगण्यासाठी आपल्याला जन्मही घ्यावा लागतो. चांगल्या कर्माची चांगली फळं, वाईट कर्माची वाईट फळं हे भोगण्यासाठी आपल्याला जन्म घ्यावाच लागतो, शरीर धारण करावंच लागतं. आणि हे शरीर मग मनुष्याचं असेल, पशु पक्ष्याचं असेल किंवा वृक्षाचं असेल, जसं आपलं ते कर्म असेल त्याप्रमाणे ठरेल. पण निष्काम भावनेने कर्म करणं म्हणजे कृष्णांच्या आनंदासाठी कार्य केल्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होतो आणि क्रमशः भगवद्धामाची प्राप्तीही करू शकतो. अशा प्रकारे केलेलं कार्य हे आत्म्याच्या उन्नतीसाठी योग्य ठरतं, हे आपल्याला कृष्णांनी सांगितलेलं आहे. आता अर्जुन युद्ध न करण्याचं जे कारण देत होता की मला पाप लागेल, त्यावरती कृष्णांनी त्याला केलेलं हे मार्गदर्शन आहे. कृष्ण सांगतात की अर्जुना तुला पाप लागणार नाही, पण तू कशा तऱ्हेने लढ, तुझी भूमिका कशी असली पाहिजे, मनाची बुद्धीची स्थिती तुझी कशी असली पाहिजे हे सांगितलंय. तर सुख प्राप्त झालं तर हर्षोल्लासित होऊ नकोस, हुरळून जाऊ नकोस, दुःख प्राप्त झालं तरी खेद मानून निराश होऊन बसू नकोस. जय पराजय हानीला सर्व समान मान, हातात धनुष्य उचल आणि युद्धामध्ये विजय मिळेल की मृत्यू होईल याचा विचार न करता तू युद्ध लढायला तयार हो. अर्जुना तुझ्यासाठी युद्ध करणं हेच योग्य ठरेल, कारण हे युद्ध व्हावं हे माझी इच्छा आहे. आता जेव्हा कृष्णांच्या संतुष्टीसाठी बघा आपण कार्य करतो, म्हणजेच कृष्ण भावना भावित कार्य करतो, तेव्हा सुख दुःख लाभ हानी हे महत्वाचं नसतं. सर्व कार्य ही कृष्णांना समर्पित असतात, त्यामुळे ती दिव्य स्वरूपाची कार्य असतात. आणि हे अशा प्रकारे केलेली कार्य आपल्या बंधनाला कारणीभूत होत नाही. म्हणजे स्वधर्माचं पालन करताना जे प्राप्त आपल्याला होईल ते सहन कर असं कृष्ण म्हणालेत. आणि अर्जुनाला म्हणतात ते की या विचाराने जर का तू लढलास तर ते तुझ्यासाठी योग्य राहील. आता आपण पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु, बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. आतापर्यंत या ज्ञानाची पृथक कारणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्मे कसे करावे याचे वर्णन करतो ते ऐक. हे पार्थ, या ज्ञानाच्या आधारे कार्य केल्याने तू कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तर इथे कृष्ण अर्जुनाला समजवतात की कोणीही आपल्या कर्तव्यापासून दूर राहू नये. अर्जुना, तू योद्धा आहेस, क्षत्रिय आहेस, तू आपलं कर्तव्य कर आणि धर्मस्थापना करण्याच्या कार्यात तू सहायता कर. आतापर्यंत कृष्णांनी अर्जुनाला शरीर आणि आत्मा यातला फरक सांगून झालाय आणि आता यापुढे बुद्धियोगाबद्दल सांगतात. बुद्धियोग म्हणजे भक्तियोग. आता शरीर आणि आत्मा यातला भेद समजून सांगणारं तत्वज्ञान म्हणजे सांख्य योग होतो. सांख्य म्हणजे काय, विश्लेषण करतो आपण तिथे, शरीर कसं वेगळं आहे, आत्मा कसा वेगळा आहे. आणि आता बुद्धियोग किंवा भक्तियोगापर्यंत भगवंत कृष्णाला सॉरी अर्जुनाला आणतायत. आता हा शरीर आणि आत्म्यातला भेद विस्तृतपणे त्यांनी अर्जुनाला समजावून सांगितलेला आहे आणि आता भक्तियोगाबद्दल त्याला ज्ञान देणार आहेत. तर इथे कृष्ण भक्तियोग म्हणजे बुद्धियोग म्हणजे काय हे म्हटलेलं आहे की कर्म करायचं, पण ते कर्म करण्याच्या मागे ज्ञान असायला हवं. तर हे ज्ञान तू नीटपणे समजून घे आणि हे समजून ज्ञान घेऊन जेव्हा तू कार्य करशील ते तुला कर्मबंधनातून मुक्त करेल. म्हणजे कर्म करूनही कर्मबंधनात अडकणार नाहीस, असा हा बुद्धियोग स्पष्ट करून कृष्ण इथे सांगतायत. तर संपूर्ण भगवद्गीता बघा आपल्याला मध्ये कृष्ण कर्म करण्यावरती भर देतात. आपल्याला हे समजतं आपण जेव्हा भगवद्गीतेचं अध्ययन करतो तेव्हा. पण ते कशा प्रकारे कर्म आपल्याला केली पाहिजे, तर कर्म तर आपल्याला करावीच लागतात, कर्म न करता आपण राहू शकत नाही. पण मग कशा प्रकारे कर्म करावीत, तर करणं आवश्यक आहे, पण कर्म बंधनात न अडकता ती करायला हवीत. तर त्यासाठी कर्मफलाकडे अनासक्ती असावी. मी शरीरच आहे असं मानणारा जो असतो तो मात्र हे करू शकत नाही. पण मी शरीर नसून मी आत्मा आहे हे समजण्यासाठी साधना करावी लागते, ज्याने ही अलिप्तता येते. आता मी शरीर नाही हे समजतं त्याला, तसं म्हणजे जसं साधना त्याची प्रगत होते तेव्हा मग तो मी शरीर नसून मी आत्मा आहे या स्थितीपर्यंत तो पोचू शकतो आणि त्याचा अनुभवही घेऊ शकतो. आणि पूर्णपणे तो जेव्हा कृष्ण भावना भावित होतो त्यावेळेला मी शरीर नसून मी आत्मा आहे हा बोध त्याच्या ठिकाणी पक्का होतो. हा आत्मा म्हणजे कृष्णांचा अंश आहे, कृष्णांची सेवा हाच या आत्म्याचा धर्म आहे, हे त्याला व्यवस्थितपणे समजतं. आता आपण पुढचा बघू. 40. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नेहाभिशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने ही मनुष्याचे फार मोठ्या भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता कृष्णांनी सांगितलं अर्जुनाला की माझं स्मरण करत युद्ध कर आणि जे तुझ्या आत्म्याच्या उन्नतीसाठी योग्य ठरेल. आणि या आत्म्याच्या उन्नतीसाठी आपल्याला बघा हेच सांगतायत कृष्ण की तुम्हाला माझ्या बरोबर जोडून घ्यावंच लागेल. युद्धाचं कर्तव्य कर पण माझा विचार ठेवून कर, असं कृष्ण अर्जुनाला म्हणतायत. त्यानेच तुझ्या आत्म्याचं ते बुद्धियोग किंवा भक्तियोगाबद्दल कृष्ण सांगतायत. भक्ती योग म्हणजे आपण जी कर्म करतो ती कृष्णांच्या बरोबर जोडून घेणं, भक्तिपूर्वक कर्म करणं. तर त्यामुळे कर्म करूनही कर्माचं बंधन आपल्याला लागत नाही, कारण ती कर्म आपण कृष्णांच्या आनंदासाठी करत असतो. आता हे कसं करू शकतो ते आपल्याला इथे समजून घेता येतं. भक्ती म्हणजे काय, तर कृष्ण स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे या भावनेने. आता एखादा सेवक आपल्या स्वामींची कशी सेवा करेल, तर मनोपूर्वक किंवा मनोभावाने तर त्यांच्या सेवेमध्ये कार्य करेल. या भावनेने जेव्हा आपण एखादं कार्य करतो ना, तो भक्ती म्हटलेली आहे. आता भक्ती आणि साधारण भौतिक जीवन याच्यामध्ये काय फरक आहे, तर बघा भौतिक जगामध्ये आपण शिक्षण घेतो अगदी म्हणजे काही पहिल्या इयत्तेमध्ये आपण शाळेमधलं शिक्षण सुरू करतो. मग 10वी 12वी होतो, काही जण इंजिनिअरिंगला जातात, काही मेडिकलला जातात, कोणी अजून पुढे शिकून डॉक्टरेट इत्यादी पदवी प्राप्त करतो. ही पदवी घेतल्यानंतर त्याच्या आधारावरती नोकरी स्वीकारतो, पैसे कमवतो. पण आता बघा या सगळ्या गोष्टी मृत्यूच्या वेळी मात्र सर्वांना इथेच सोडून द्याव्या लागतात. म्हणजे कितीही कष्टाने शिक्षण घेतलं असेल, कितीही मोठ्या पगाराची जरी नोकरी असेल, तरी मृत्यूच्या वेळी तो रिकाम्या हाताने
जातो. आता आपल्याला म्हणजे भौतिक ऐश्वर्य, भौतिक जगात प्राप्त होणारी ही जी भौतिक ऐश्वर्य आहेत ना, धनसंपत्ती असेल, मोठं घर असेल, गाडी, शिक्षण, उच्च पद, हे सर्व आपल्याला मृत्यूच्या वेळेला सोडावंच लागतं. हे भौतिक जगाचं स्वरूप आहे. पण भक्तीमध्ये म्हणजे भगवंतांच्या सेवेत केलेलं कार्य मात्र कसं असतं, शाश्वत स्वरूपाचं असतं. आपण मृत्यूच्या नंतरही त्याचे लाभ आपल्या बरोबर राहतात. आता या जन्मी विचार करा, आपण 20% कार्य केलं भगवंतांच्या सेवेमध्ये, तर पुढच्या जन्मी आपण ते 21व्या टक्क्यापासून सुरू करत असतो. 50% केलं कार्य ह्या जन्मात, तर 51% सुरू करत असतो. जसं बघा, लहान मुलं आपले काही पैसे पिगी बँकेमध्ये बचत करतात, किंवा आपणही मोठे लोकही, आपल्याला सवय असते काहीतरी पैसे आपण वेगळे असे बचत करण्यासाठी काढून ठेवतो. तर आता विचार करा, आपण रोज त्याच्यात काही पैसे असे टाकत असू, पण नंतर काही झालं की 1-2 वर्ष आपण त्याच्यामध्ये काही पैसे टाकू शकलो नाही. आता 2 वर्षांनी जेव्हा आपण परत सुरू करतो टाकायला पैसे, तर ते जेवढं ते भरलं होतं भांड, तिथून पुढे ते भरलं जाईल. तर ही अशा प्रकारे भक्तीचं कार्य असतं. आपल्या सर्वांना आता या भगवद्गीतेच्या वर्गामध्ये येण्यासाठी का रुची आहे, आपण तास सव्वा तास येऊन आपण हा का अध्ययन वर्गात श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करतो, कारण पूर्वी म्हणजे पूर्वजन्मात आपण काही प्रमाणात असं कार्य केलेलं आहे, तिथून पुढे आता ही आपली प्रगती सुरू आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की भौतिक ऐश्वर्य जी असतात ना, म्हणजे धनसंपत्ती इत्यादी, किंवा आजारपण, अशा गोष्टी ह्या पापपुण्यामुळे आपल्याला मिळतात. पापपुण्याच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. पण भगवंतांची भक्ती ही पापपुण्याने प्राप्त होत नाही. आपल्याला प्रत्यक्ष प्रयत्न भगवंतांच्या सेवेमध्ये करायला लागतात, किंवा भगवंतांच्या शुद्ध भक्ताची सेवा आपल्या हातातून घडावी लागते. तेव्हाच ही भगवत कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपण या भक्ती मार्गामध्ये येऊ शकतो. आता 41वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अच्छा, बरं, 1 मिनिट मध्ये माताजी, मला इथे सांगायचं राहिलं, मी ते सांगते आणि मग आपण 41ला जाऊ. आता हा, इथे या श्लोकामध्ये 2 गोष्टी सांगायच्या राहिल्या, या चित्राबद्दलच्या सांगायच्या राहिल्या बघा. तर या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात ना की त्यांच्या प्रती केलेली छोट्यात छोटी सेवा, अल्प, स्व अल्प असा शब्द आहे बघा, हा, ती पण मौल्यवान असते आणि कृष्णांपर्यंत ती पोचते. त्या सेवेचा भगवंत स्वीकार करतात. आता भौतिक जगामध्ये मात्र असं होत नाही बघा. आपल्याला कार्य ना पूर्णपणे म्हणजे भौतिक स्तरावर केलेलं कुठलंही कार्य 100% पूर्ण करावं लागतं, नाहीतर ते कार्य निष्फळ ठरतं. जसं आपण एखाद्या विद्यार्थ्याचं उदाहरण घेतलं की त्याने आता इंजिनिअरिंगला जर का प्रवेश घेतला असेल अभ्यासक्रमामध्ये, तर त्याला पूर्ण 4 वर्ष अभ्यास करावा लागतो, सर्व पेपर त्याला पास करावे लागतात, तेव्हाच त्याला ती डिग्री प्राप्त होते. आणि मग डिग्री प्राप्त झाली की तो मग त्याचा वापर नोकरी इत्यादी मिळण्यासाठी करू शकतो. पण भक्तीमध्ये कसं आहे, कार्य आपण आरंभ केलं जरी ते पूर्ण झालं नाही, त्याचा परिणाम मात्र शाश्वत राहतो. म्हणून इथे न इह अभिक्रम नाशस्ती असं म्हटलंय. थोडा जरी प्रयत्न केला ना तरी त्याचा नाश होत नाही. भौतिक जगामध्ये मात्र हे असं नसतं. आता इथे दुसरी गोष्ट सांगितलेली आपल्याला की त्रायते महतो भयात. आता हे कुठल्या भयाबद्दल कृष्ण म्हणतात, तर भक्ती मार्गामधील अल्प अशा प्रगतीने मनुष्याचं खूप मोठ्या भयापासून संरक्षण होतं. फार मोठं भय हे कुठलं आहे, तर मृत्यूच्या नंतर प्राण्यांच्या शरीरात जन्म मिळण्याचं, अधोगतीचं भय. पण कृष्णांच्या प्रती केलेली अशी अल्प सेवा सुद्धा, भक्तिमय सेवा सुद्धा आपल्याला या अधपतनाच्या भयापासून मनुष्याचं रक्षण करते. कृष्ण आपण जाणतो हे भावग्राही जनार्दन आहेत. भक्त जेव्हा त्यांच्या सेवेत कुठलं कार्य करतो, तर तेव्हा त्या कार्याच्या मागचा भाव ते जाणतात. मग सेवा कार्यात काही त्रुटी जरी राहिलेली असेल तरी त्याचा लाभ मात्र आपल्याला पूर्ण मिळतो. म्हणजे आपला प्रयत्न असला पाहिजे जे काही आपल्या कडून जी त्रुटी राहिली आहे ती दूर करण्याचा. म्हणून इथे म्हटलंय की प्रत्यवायो न विद्यते, तर अशा प्रयत्नामध्ये कुठलीही हानी किंवा ऱ्हास नाही. आता कर्मकांड लोक करतात बघा, काही पुत्र प्राप्तीच्या हेतूने यज्ञ इत्यादी केला जातो, पण त्यामध्ये काय आवश्यक असतं, तर मंत्र जे म्हटले जातात त्यात काही त्रुटी राहून चालत नाही, अन्यथा त्याचा परिणाम विपरीत होतो. पण भक्तीमध्ये केलेल्या कार्याचा कुठलाही विपरीत परिणाम होत नाही. आपण भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी जप करत असू, नामस्मरण करत असू, त्यामध्ये काही त्रुटी जरी राहून गेली तरी त्याचा विपरीत परिणाम होत नाही. आणि आता इथे चित्र दाखवलंय बघा,
खारीचं चित्र दाखवलंय, गजेंद्राचं चित्र दाखवलंय. तर हे आपल्याला हे सांगितलं खारीचं उदाहरण घेऊन की रामसेतू बांधत असताना वाळूचे कण ती आणून टाकत होती. आता वानर जे होते मोठे मोठे खडक उचलून आणत होते, पण या खारीचा प्रयत्न तिच्या क्षमतेनुसार उत्तम होता आणि तिच्या सेवेचा प्रभू रामचंद्रांनी स्वीकार केला. आता रामसेतू तयार करणाऱ्या सर्व वानरांच्या बरोबर खारीचाही उद्धार प्रभू रामचंद्रांनी केला आणि प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्येच सर्वांनी कार्य केलं होतं आपापल्या क्षमतेनुसार. तर इथे बघा तो प्रामाणिक जो प्रयत्न आहे ना त्याला महत्व दिलंय. भगवंतांच्या सेवेत असं कार्य करण्याचा जेव्हा आपण एखादा उत्तम प्रयत्न करतो आणि तेव्हा ते कार्य केल्याने आपल्यातल्या अशुद्धता असतात, ज्या मलिनता असतात त्या दूर होतात आणि परिणामही त्याचा शाश्वत टिकतो. आणि असंच कार्य करत राहिल्याने क्रमशः भगवंतांच्या सेवेमध्ये आपण मग शुद्ध भक्त होऊ शकतो. जटायूचं उदाहरण पण आपण इथे घेऊ शकतो की जटायू रावणाच्या बरोबर लढला तेव्हा तो वृद्ध होता, पण त्याने माता सीतेला रावणापासून वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. आता रावण त्याच्यापेक्षा खूप शक्तिशाली होता, पण त्यासाठी त्याने प्रयत्न करण्याचं थांबवलं नाही. अगदी त्याचे पंख जरी छाटले गेले तरीही तो प्रयत्न करत राहिला आणि प्रभू रामचंद्र यांनी त्या प्रयत्नांची नोंद घेतली. जरी तो माता सीतेला रावणापासून घेऊन जाण्यास थांबवू शकला नाही, यशस्वी झाला नाही, तरी त्याचा प्रयत्न उत्तम होता हे जाणून प्रभूंनी त्याचा उद्धार केला. गजेंद्र मोक्षाच्या कथेचाही इथे संदर्भ घेतलेला आहे की हेच आपल्याला सांगतं की भगवंतांच्या सेवेत कुठलंही अल्प जरी कार्य असेल तरी त्याचा लाभ शाश्वत राहतो. म्हणजे आपण या श्लोकातून काय समजून घेतलं तर भगवंतांच्या सेवेत कुठलंही कार्य करण्याची संधी आपण सोडू नये. अगदी अल्प अशी सेवा जरी असेल ना तरी उत्तम प्रकारे करण्याचा आपला तो प्रयत्न असायला हवा आणि या कार्याच्या परिणामात आपल्याला यश मिळेल किंवा अपयश मिळेल हे आपण भगवंतांवरती सोडून आपला प्रयत्न उत्तम प्रकारे करण्याचा असायला हवा. आता आपण 41वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. व्यवसायात्मिका बुद्धिर रेकेह कुरु नंदन बहुशाखायनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. या मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एकच असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे या श्लोकात कृष्ण सांगतात की जो कृष्ण भावना भावित असतो त्याचा संकल्प दृढ असतो, कारण त्याने ज्ञान प्राप्त केलेलं असतं. ज्ञानाने त्याची श्रद्धा दृढ झालेली असते आणि विश्वासाने तो कृष्ण भावना भावित कार्यात संलग्न झालेला असतो. पण ज्ञान तो प्रमाणित अशा आध्यात्मिक गुरूंकडून प्राप्त करतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम प्रकारे कृष्ण भावनेमध्ये तो सेवा त्यामुळे करू शकतो. आता जे गुरु असतात, आध्यात्मिक गुरु असतात, ते आपल्याला शिष्यांना नीटपणे जाणतात. बघा त्याच्यामध्ये कुठला गुण आहे, सत्व गुणामध्ये आहे, रजोगुणात आहे, तर ते जाणून त्याला योग्य अशी दिशा त्याच्या जीवनाला ते देतात. आणि शिष्याने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्यासाठी त्यासाठी गुरूंच्या उपदेशांचं पालन एक जीवनाचं ध्येय म्हणून केलं पाहिजे. आणि गुरूंना संतुष्ट केल्याशिवाय आपल्याला कृष्णांची कृपा प्राप्तही होऊ शकत नाही. कृष्णांनी तो मार्गच तसा बनवलेला आहे. आपण डायरेक्टली कृष्णांकडे पोचू शकत नाही. त्यांच्या एखाद्या शुद्ध भक्ताच्या द्वारेच आपण कृष्णांपर्यंत पोचू शकतो. त्यामुळे गुरूंची सेवा तत्परतेने केली पाहिजे, त्यांच्याकडे कृपा याचना केली पाहिजे. भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी आपले प्रयत्न आणि कृष्णांच्या या शुद्ध भक्ताची कृपा आपल्यावर असेल तरच आपण प्रगती करू शकतो या मार्गावरती. केवळ आपल्या स्वप्रयत्नांवरती आपण ही प्रगती करू शकत नाही. आता इथे जी व्यवसायात्मिका बुद्धीबद्दल सांगितलंय बघा. व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे काय, तर निश्चयात्मक बुद्धी म्हणजे दृढपणे विश्वास ठेवणे की मी कृष्णांचाच सेवक आहे आणि त्यांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. आता म्हणजे हा त्या व्यक्तीचा एकच ध्येय असतं, असा दृढ निश्चय असतो. आता ज्याचा असा निश्चय कृष्ण भावनेमध्ये दृढ नसतो, म्हणजे ज्याची व्यवसायात्मिका बुद्धी नसते, तो कसा असेल तर त्याचा दृढ निश्चय भौतिकामध्ये भोग करण्यासाठी दृढ असतो. भोगविलासात तो लिप्त असतो आणि भोगांचे कसे अनेकविध प्रकार आहेत. आपली इंद्रिय आणि इंद्रियांचे विषय यांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये अनेक हे सगळे भोग इच्छा तयार होतात. मग त्यांची बुद्धी कशी म्हटलेली आहे, बहुशाखा बुद्धी असते. बुद्धीला अनेक पाटे फुटलेले असतात. म्हणजे आता हे खायचं आहे, ते बघायचंय, ते विकत घ्यायचंय, इथे जायचंय, अशा अनेक इंद्रिय भोगाच्या इच्छा त्यांच्या असतात. त्यामुळे त्यांना बहुशाखा बुद्धी असं म्हटलेलं आहे. आता
सद्बुद्धी म्हणजे जी व्यवसायात्मिका बुद्धी असते ना, ती मात्र एकच असते, जी आपल्याला कृष्णांकडे घेऊन जायला सहाय्यक होते. कृष्णांच्या ठिकाणी ती स्थिर होते बुद्धी. अशी बुद्धी आपल्याला आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवते. आणि या उलट जी दुर्बुद्धी असते, जी भौतिक विषयांकडे आपल्याला ओढून नेते, आता नाना भौतिक विषय आहेत, वासनांचा उपभोग करायला ती प्रवृत्त करते. आणि अशी जी अविवेकी बुद्धी आहे, ती आत्म्याला मात्र कधीही सुख प्राप्त करून देऊ शकत नाही. आता विचार करा की एखादा पूर्ण अंधारी खोली आहे, मग त्याच्यात एखादा आपण छोटासा दिवा जरी आणून ठेवला तरी ती कशी खोली प्रकाशित होते. तशीच ही व्यवसायात्मिका बुद्धी आहे. म्हणजे एखादा व्यक्ती ज्याला भगवंतांच्या बद्दल थोडा जरी आता वाटू लागलं प्रेम, तर आणि व्यवसायात्मिका बुद्धी त्याने ही ग्रहण केली, तर मग त्याच्या या दृढ निश्चयाचा विकास होत गेला तर तो भगवंतांच्या चरणी जाऊन पोचू पण शकतो. त्यामुळे ह्या व्यवसायात्मिका बुद्धीला कधी कमी लेखलं नाही पाहिजे. या दृढ निश्चयाला कमी लेखून उपयोग नाही. हा पुढे अतिशय म्हणजे त्याला चांगल्या मार्गावरती घेऊन जातो. आणि असा दृढ निश्चय जो असतो ना, तो खूप दुर्लभ मानला गेलेला आहे. भोग करण्यासाठी बघा अनेक लोक अगदी दृढ असतात आणि भक्तीच्या मार्गावरती असे विरळेच चालतात ज्यांचा अशा प्रकारचा दृढ निश्चय असतो. अशी व्यवसायात्मिका बुद्धी असते. त्या म्हणजे त्यांना आपण बघतो असे संत महात्मे जे असतात त्यांना लहानपणापासूनच अगदी लहान वयापासूनच त्यांना हा ध्यास असतो कृष्ण प्राप्तीचा. इतर कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचं मन रमत नाही. आणि अशी बुद्धी ही अनेक जन्मांची साधना त्याच्या मागे असते. आपण बघतो काही संत असतात, काही महात्मे असतात, लहान वयातच ते गुरूंच्या शोधार्थ बाहेर पडतात, गृहत्याग करतात. प्रल्हाद महाराज आहे, ध्रुव आहे, ही सगळी अशी उदाहरणं आहेत बघा. भक्त प्रल्हादने तर दैत्य कुळामध्ये जन्म घेऊन पण भगवत प्राप्ती करू शकला. आणि अशी थोडी जरी ही व्यवसायात्मिका बुद्धी असेल ना, तर ती क्रमशः वृद्धिंगत होत जाते आणि मग भगवत प्राप्तीसाठी ती सहाय्यक ठरते. आणि असे जे भक्त असतात व्यवसायात्मिका बुद्धी ज्यांच्यामध्ये आहे, त्यांचं लक्ष काय एकच असतं, भगवत प्राप्ती हे एकमेव त्यांचं लक्ष असतं. प्रत्येक कृतीची दिशा ही त्यांच्या भगवंतांकडेच असते. आणि जे काही करतो त्या भगवत प्राप्ती या एका उद्देशानेच तो भक्त करत असतो. आता अर्जुनाने युद्ध न करण्याचं एक कारण दिलं होतं, असमंजस, की मी गोंधळून गेलोय, मला समजत नाही. आणि त्यावरती मार्गदर्शन करताना आता कृष्ण अर्जुनाला म्हणतात की गुरु म्हणून मी तुला जे सांगेन त्याचं तू पालन कर, तर तुझे सर्व असमंजस जे काही आहेत ते दूर होतील. आणि अशी व्यवसायात्मिका बुद्धी अर्जुना तू ठेव, ज्याने तुझा हा असमंजस दूर होईल. शरीर, मन आणि बुद्धी यांची सर्व शक्ती एकवटून जर का भगवत प्राप्तीसाठी जो प्रयत्न करेल, तेव्हा ही निश्चयात्मक बुद्धी किंवा व्यवसायात्मक बुद्धी त्याला प्राप्त होते. आणि अशी बुद्धी ही गुरूंच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणाने तयार होत असते, हे आपण जाणू शकतो. आता पुढे बघू 42. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरतः पार्थ नान्यदस्तीति वादिनः कामात्मानः स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदां क्रियाविशेष बहुलां भोगैश्वर्य गतिं प्रति. अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारिक शब्दांवरती अत्यंत आसक्त असतात, कारण त्यात स्वर्गामध्ये उन्नत होण्याकरता निरनिराळी सकाम कर्मे, त्यांच्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रिय तृप्तीची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्वपूर्ण असे काहीच नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंतांकडे जाण्यासाठी ज्याची व्यवसायात्मिका बुद्धी नाहीये, त्यांची बुद्धी कुठे असेल तर ते भोगविलासातच आसक्त असतील. आता त्यांना अशांना जे आता भोगविलासात अत्याधिक आसक्त आहेत, त्यांना ज्ञान जरी आपण दिलं ना की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत, आत्म्याचं सुख हे कृष्णांशी जोडून घेण्यात आहे, असं ज्ञान ते ग्रहणच करू शकणार नाहीत. म्हणजे बघा आता हे समजायला सोपं आहे की शरीर आणि आत्मा यामध्ये फरक आहे, शरीरापासून आत्मा वेगळा आहे. आता हे आपण वाचून समजून घेतलं, अगदी अनुभव जरी नसला तरी आता इथे भगवद्गीतेचे श्लोक आपण समजलो, तर तेव्हा हे
आपण जाणू शकतो की शरीर आणि आत्मा हा वेगळा आहे. पण आता विचार करा, शास्त्रामध्ये एक शाखा आहे ना, जीवांचा अभ्यास करतात, सूक्ष्म जीवशास्त्र त्या शाखेला म्हणतात. तर तिथे विद्यार्थी काय करतात, सूक्ष्म मायक्रोस्कोपच्या खाली, सूक्ष्मदर्शकाखाली सूक्ष्म जीवाणू बघतात, बॅक्टेरिया, व्हायरस यांचा अभ्यास करतात. पण आता कुठला अशिक्षित व्यक्ती असेल तो हे मानूच शकणार नाही की असे सूक्ष्मजीव अस्तित्वातही आहेत ना, त्याला त्यांच्याबद्दल जाणून घेण्याबद्दल काही उत्कंठा असेल. तर तसंच इथे सांगितलेलं आहे की जे भगवंतांच्या बद्दल ज्याला रस नाही तो भोगविलासातच लिप्त असतो. आता इथे कृष्ण सांगतात की जो व्यक्ती वेदांमध्ये सांगितलेल्या कर्मकांड भागातील सकाम कर्मावरती अत्यंत आसक्त आहे, त्यांना लाभप्राप्तीबद्दल अतिशय रुची आहे, तर त्यांना मात्र आत्मज्ञान घेण्यामध्ये रुची नसते. इंद्रिय तृप्ती करण्यासाठी, भोग ऐश्वर्य प्राप्त करण्यामध्ये त्यांना विशेष रस असतो. आता स्वर्गामध्ये इथल्या भूलोकापेक्षा अधिक इंद्रिय तृप्ती करायला मिळते, म्हणून यज्ञ इत्यादी करून त्यांना स्वर्गलोक प्राप्ती करण्यामध्ये रस असतो. त्यांना अल्पज्ञानी म्हटलं गेलंय, कारण वेदांचं पूर्ण ज्ञान त्यांनी घेतलेलं नाहीये. खरं तर वेद आपल्याला काय सांगतात, कृष्णांना जाणणं हे वेदांचं ध्येय आहे. पुढे आता आपण 15व्या अध्यायामध्ये हे सगळं समजून घेणार आहोत. तर वेदांमधून आपल्याला प्राप्त काय श्लोक आहे बघा ना, वेदैश्च सर्वैर अहम एव वेद्यो वेदांत कृत वेद विदेव चाहम. म्हणजे वेदांचा ज्ञाता, वेदांचा संकलक आणि वेदांनी जाणण्या योग्य मीच आहे असं कृष्ण म्हणतात. पण जे आता हे अल्पज्ञानी आहेत, ज्यांना वेदांचं सार माहिती नाहीये, तर ते कृष्ण भावनेशी जोडले जात नाहीत. त्यांच्या अनेक अशा भौतिक इच्छा असतात, विषयासक्त असतात ते, आणि स्वर्गीय सुखोपभोग मिळावा यासाठी ते प्रयत्नशील असतात. इंद्रिय तृप्तीमध्ये अधिक रस घेतात आणि मिळते इंद्रिय तृप्ती करायला त्याच्यापेक्षा अधिक करायला मिळावी म्हणून कर्मकांड इत्यादी ते करतात आणि स्वर्गीय उपभोगाची इच्छा ठेवतात. पण आत्मा किंवा आत्मज्ञान, कृष्ण याबद्दलचं ज्ञान, कृष्ण भावनेशी जोडून घेणं याबद्दल त्यांना मात्र रुची नसते. आता पुढचा बघू, 44. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भोगैश्वर्य प्रसक्तानां तथा परुतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धी समाधौ न विधीयते. जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर्य यावर अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि यामुळे मोहग्रस्त झालेले आहेत, त्यांच्या मनामध्ये भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा दृढ निश्चय उत्पन्न होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, मायेचं स्वरूप इथे सांगितलंय. आपण सहजासहजी कृष्णांकडे का आसक्त होऊ शकत नाही, आकृष्ट का होऊ शकत नाही? आता विचार करा, भौतिक ऐश्वर्य प्राप्त झालेला मनुष्य भक्ती करू शकत नाही का? आता शास्त्रामध्ये तर अशी अनेक उदाहरणं आहेत, जसं अमरीश महाराज होते, परीक्षित महाराज होते, अत्यंत ऐश्वर्यशाली असे ते होते, पण ते शुद्ध भक्तही होते, म्हणजे या भौतिक ऐश्वर्यांपासून ते अनासक्त होते. आता आपण शिकलोय की भक्ती कोण करू शकतो, तर निर्धनही करू शकतो, कोणी धनाढ्य असेल तरी करू शकतो, उच्च शिक्षित असेल, अशिक्षित असेल, दोन्ही करू शकतात, स्त्री पुरुष कुठल्याही वर्णाचा, कुठल्याही जातीचा कोणीही भक्ती करू शकतो. मग आता जो खूप धनसंपत्ती ज्याच्याकडे आहे, खूप धनाढ्य आहे आणि भक्त पण आहे, तर त्याचा विचार हा कसा वेगळा असतो बघूया. आता जो धनाढ्य पण आहे आणि कृष्णांचा भक्त पण आहे, तो विचार कसा करतो की मला हे जे सामर्थ्य प्राप्त झालंय ना, हे कृष्णांच्या मुळे प्राप्त झालेलं आहे आणि त्यांच्या सेवेत मला ते वापरलं पाहिजे. यावरून आपण समजू शकतो की त्याची धनाकडे आसक्ती नाहीये. म्हणजे ज्या व्यक्तीची आता धनाकडे मात्र आसक्ती असेल, म्हणजे आहे त्यापेक्षा अधिक त्याला लोभही असतो. खूप पुरेसं धन असलं तरी त्याने तो समाधानी नसतो, अधिक मिळावं, अजून मिळावं अशी त्याची सतत धडपड सुरू असते. आता असे जे लोक असतात ना, म्हणजे ज्यांना भौतिक ऐश्वर्यांच्या बद्दल समाधान नाहीये आणि अधिक मिळावी म्हणून खूप लोभ आहे, असे लोक भौतिक आपल्या भगवद्गीतेच्या वर्गाला येऊन तास दीड तास ते श्रवण करू शकत नाहीत. म्हणजे त्यांना थोडा वेळ जरी इथे बोलवलं आपण ऐकायला तरी ते बसत नाहीत जास्त वेळ, कारण त्यांच्या मनामध्ये हे विचार असतात की ते तास सव्वा तास मी बसलो तर एवढ्या वेळामध्ये मी माझ्या बिझनेसमध्ये मला खूप नुकसान होईल. म्हणजे हा विचार करून त्यांचं आता श्रवणामध्ये लक्षच लागत नाही भगवद्गीतेच्या. आता ही भौतिक ऐश्वर्य असणं हा काही प्रॉब्लेम नाहीये, पण ही भौतिक ऐश्वर्य भोगण्याकडे जी अत्याधिक आसक्ती आहे ना, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे.
आता ही सर्व भोग ऐश्वर्य कुठे प्राप्त होतात, तर या भौतिक जगामध्ये प्राप्त होतात. आपण म्हणतो ना, इंद्रिय भोग हे भौतिक जगातच असतात. आणि यातून मिळणारं हे जे सुख असतं तेही एक म्हणजे आनंदाचं साधन आहे त्या व्यक्तीसाठी, कारण त्याला अजून इतर कुठला आनंद प्राप्तीचं साधन हे माहितीच नाहीये. पण हे जे भौतिक जग आहे ना, हे एक जेल सारखं असतं. आता एखाद्याला त्या जेलमध्ये राहण्यात वाटू लागला, तिथल्या सुविधा भोगण्यातच तो आसक्त झाला, तर या जेलमधून बाहेर निघण्याचे प्रयत्न तो करणारच नाही. म्हणजे अशा व्यक्तीची निश्चयात्मक बुद्धी, जी व्यवसायात्मिका बुद्धी आपण म्हटलं ना भगवंतांच्याकडे जाण्यासाठी, ती असणारच नाही. की भक्ती करून मला भौतिक जगातून सुटका मी कशी करून घेईन, असा निश्चय त्याचा असणार नाही. आणि भौतिकातून सुटका करून घेण्याची त्याची इच्छाच नसेल तर तो प्रयत्नही तसे करणार नाही. कारण आता तो इथे मिळणारे जे हे इंद्रिय तृप्तीचे जे विषय आहेत त्याच्यामध्येच त्याला आनंद वाटू लागलेला आहे. पण आता ज्या व्यक्तीला या जेलच्या बाहेर निघायचंय, तो मात्र कसं एकसारखा हाच विचार करेल. त्याने त्या गोष्टीचा ध्यास घेतला असेल की मला इथून बाहेर निघायचंय, भगवत प्राप्ती करायची आहे. आता तो हे सर्व तो विचार का करू शकतो? कारण त्याचा विचार असा आहे की मी कृष्णांचा सेवक आहे, कृष्ण माझे स्वामी आहेत, मी त्यांचा अंश आहे, त्यांची सेवा मला करायची आहे, त्यांच्यापर्यंत मला पोचायचं आहे आणि त्यासाठी मला या भौतिक जगातून सुटका करून घ्यायची आहे. हे ज्ञान त्याने प्राप्त केलेलं आहे आणि त्यानुसार तो प्रयत्नही करतो, प्रामाणिक प्रयत्न करतो आणि बाकी प्रयत्नांचा परिणाम काय होईल म्हणजे ती कृष्णांची इच्छा असं तो म्हणतो. पण जो भोग ऐश्वर्याने अतिशय आसक्त आहे त्याचे मात्र विचार असे नसतात. त्याचे विचार कुठे आता कुठला मी भोग करू, त्याच्यासाठी मी कुठे जाऊ, मग आता हा भोग करून झाला की अजून कुठला भोग मला करता येईल, म्हणजे भोगामध्येच लिप्त आहे. तर त्यामुळे कृष्णांबद्दलचा विचार त्याच्या मनामध्ये येतही नाही. आता काही आपण गंभीरतेने अभ्यास करणारे विद्यार्थी बघतो बघा, कुठल्या एंट्रन्स परीक्षेसाठी ते तयारी करत असतात. तर त्यावेळेला ते आपल्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर पार्टी करणं, ट्रिपला जाणं हे सगळं अवॉइड करतात. सिनेमा, सोशल मीडिया यापासून ते दूर राहतात. भौतिक मनोरंजन करताना पण दिसत नाहीत. पण या उलट बघा, जे सिरियस नाहीत, अभ्यासामध्ये गंभीरतेने करत नाहीत, तर त्यांना मात्र या सगळ्या गोष्टी अतिशय प्रिय असतात आणि त्यांना मग यश प्राप्तीही होत नाही. प्रामाणिक प्रयत्न करत असेल एखादा विद्यार्थी तर त्याला यशही मिळू शकतो. तसंच आता जिथे बघा हेच सांगितलंय आपल्याला की म्हणजे इथे जणू त्यांच्या चेतनेचा अपहृत चेतसाम असा जो शब्द आहे ना, म्हणजे या श्लोकामध्ये मी शरीर नाही मी आत्मा आहे या चेतनेचाच त्यांना विसर पडलेला असतो, जे भोग ऐश्वर्यामध्ये अतिशय लिप्त असतात. स्वतःला शरीरच मानून भोग करण्यामध्ये ते रमलेले असतात आणि त्यासाठी आपल्याला इथे सांगतात की त्यांना भगवंतांच्या कार्यामध्ये, भगवंतांच्या सेवा कार्यामध्ये अशा लोकांना मात्र रुची वाटत नाही. कृष्णांबद्दल अधिक जाणून घेऊया म्हणून भक्त कसा प्रयत्नशील असतो, मग तो भगवद्गीतेच्या वर्गाला पण येतो, घरी भगवद्गीता वाचतो, त्याच्यात आनंदही प्राप्त करतो. पण जे भौतिक ऐश्वर्यामध्ये अतिशय लिप्त आहेत त्यांना या कार्यामध्ये अजिबात रुची वाटत नाही. अधिकाधिक भोग प्राप्त करण्यामध्येच त्यांना रुची असते. जसं आपण म्हणतो ना की कधी चक्रीवादळामध्ये अडकलेलं जहाज असतो, ते कशी दिशा भरकटलेलं असतं तसे हे लोक असतात, दिशाहीन असतात, जीवनाचं ध्येय त्यांना काही नसतं. आता बघा, हे भोगणारा जो मनुष्य असतो त्याला परत हे मनुष्य जीवन त्याने ते भोगण्यामध्येच, म्हणजे नवीन नवीन इंद्रियांचे भोग करण्यामध्येच ते व्यर्थ घालवलं. परत कधी त्याला ते मनुष्याचं जीवन प्राप्त होईल, परत कधी तो भक्ती करेल, म्हणजे हे सगळं खूप अवघड आहे, अनिश्चित आहे. पण जो मात्र भक्त आहे, ज्याची व्यवसायात्मिका बुद्धी आहे, भगवंतांच्या बद्दल ज्याने ज्ञान घेतलेलं आहे, या भौतिक जगाचं स्वरूप समजून घेतलेलं आहे, तो मात्र श्रवणम कीर्तनम स्मरणमचा सराव करत असतो आणि मी आत्मा आहे, मी कृष्णांचा नित्य सेवक आहे, मला त्यांची सेवा करायची, ही त्याची भावना दृढ होत जाते. सद्विवेक बुद्धी त्याच्या ठिकाणी जागरूक होते आणि मग तो कृष्ण भावनेमध्ये प्रगती करून घेतो. तर हे आपल्याला समजलं पाहिजे की ही जी भोग ऐश्वर्य आहेत ना, ही आपल्याला कृष्णांपासून खूप दूर नेत असतात आणि त्यामुळेच आपण दुःखी होत असतो. जसं आता मासा आहे बघा, पाण्याबाहेर आहे तर तो जगू शकणार नाही. तसाच आपला आत्मा हा कृष्णांपासून आलाय, कृष्णांचा अंश आहे. कृष्णांपासून दूर राहून आपण आनंदी राहू शकत नाही. तर आत्म्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्यातच आपलं हित आहे. मग आपण नवविधा भक्तीमधल्या कुठल्याही एका
पद्धतीमध्ये आपण स्वतःला जिथे आपल्याला बरं वाटतं, जिथे रमतो आपण त्याच्याबरोबर जोडून घेतलं पाहिजे आणि कृष्ण भावनेमध्ये आपल्याला कार्य केलं पाहिजे. आपलं हे मनुष्याचं जीवन आहे फार काही काळापुरतंच आहे, म्हणजे अल्प असं जीवन आहे आणि यामध्येही जर का आपण या मिळालेल्या काळामध्ये भगवंतांच्या कडे जाण्यासाठी काही पावलं उचलू शकलो नाही, तर पुढची जी गती आहे ना, पुढे भविष्यात काय होईल हे आपण सांगू शकत नाही. खूप अनिश्चित असं आहे तो वेळ आपल्याला सत्कारणी लावला पाहिजे. भगवंतांच्या सेवेमध्ये जे काही आपण अधिकाधिक कार्य करू शकत असू त्याचा प्रयत्न आपल्याला केला पाहिजे. आता 45वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्य सत्वस्थो निर्योग क्षेम आत्मवान. वेद प्रामुख्याने भौतिक 3 गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ तथा रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपरायण हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण सांगतात की भौतिक प्रकृतीचं कार्य हे 3 गुणांच्या प्रभावाखाली होतं, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर प्रकृतीचे हे जे 3 गुण असतात ना, आत्म्याला बद्ध करतात आणि त्या गुणांच्या प्रभावाने जीवनाच्या सर्व पैलूंवरती प्रभाव पडतो. म्हणजे मग तो व्यक्ती आता कसा वागेल, तो काय करेल, या गुणांच्या प्रभावाने त्यांनी केलेली जी कार्य असतात त्याच्या बंधनाला कारणीभूत ठरतात. आता पुढे 14वा अध्याय पूर्ण या गुणांवरती आधारित आहे, तेव्हा आपण खूप सविस्तरपणे ते ज्ञान घेणार आहोत. आता हे वेदांचं ज्ञान भगवंतांनी का दिलं, तर जीव जे भौतिक बंधनामध्ये अडकलेत ना, त्यांना मुक्त होण्याचा मार्ग तिथे दिला गेलाय. सर्व जीव हे भौतिकामध्ये संघर्ष करतायत आणि यातून मुक्त होण्यासाठी काय केलं पाहिजे याचं ज्ञान वेद आपल्याला देतात. आपण भौतिकामध्ये असेपर्यंत या 3 गुणांचा, मायाशक्तीचा प्रभाव आपल्यावरती राहणार आहे आणि त्यामुळे आपण कर्म करणार आणि चांगल्या वाईट गोष्टींची प्रतिक्रिया आपण भोगणार. तर इथे महत्वाचं काय आहे की सुख दुःख आपल्याला सहन करायला आपण शिकलं पाहिजे. कृष्ण भावनेमध्ये मात्र आपल्याला स्थिर राहिलं पाहिजे. हे भौतिक जगाचं स्वरूप हे असंच आहे, सुख दुःख ही येणार, पण ती कशी आहेत, अनित्य अशा स्वरूपात आहे. ते येणार आणि जात राहणार. मग त्यांनी विचलित न होता जे शाश्वत असं सत्य आहे ते म्हणजे कृष्ण भावना, त्या ठिकाणी आपण स्थिर राहायला शिकायला पाहिजे आणि असं आपण जेव्हा करू शकतो त्यावेळेला मग आपली प्रगती होऊ शकते कृष्ण भावनेमध्ये. आता आपण पुढचा बघू 46. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्य मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या ज्ञानी पुरुषाला वेदामागचा हेतू माहीत आहे त्याला वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्ये सहजपणे प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण समजून घेतलं की वेदांचा ज्ञाता, वेदांचे संकलक आणि वेदांनी जाणण्यायोग्य कृष्ण म्हणतात मीच आहे. 15व्या अध्यायातला हा 15वा श्लोक आहे. आता मनुष्याला क्रमाक्रमाने आत्मसाक्षात्कारामध्ये प्रगती करण्यासाठी वेद मार्गदर्शन करतात. कारण वेदांचं ध्येय काय आहे, तर कृष्णांना जाणणं हे वेदांचं ध्येय आहे. कर्मकांड हा पण एक वेदांचा भाग असला तरी तिथेच अडकून राहणं योग्य नाही. मनुष्याने सकाम कर्माहून निष्काम कर्म करण्यासाठी प्रगती केली पाहिजे. पण आता हे वेदांचं ज्ञान घेण्या इतपत वेळ आपल्याकडे नाही. आपण कलियुगामध्ये आहोत आणि कलियुगी माणसाचं वर्णन वैशिष्ट्य काय आहे, तर कलियुगी माणसाची बुद्धी, आकलन करण्याची क्षमता, स्मृतीची मर्यादा हे सर्व खूप कमी झालंय. क्षमता कमी झाल्या आहेत कलियुगी माणसाच्या. त्यामुळे वेद, उपनिषद यांचा नीटपणे अध्ययन करणं आता आपल्याला शक्य नाही. त्यामुळे जे ज्ञान आपल्याला वेदांनी प्राप्त होतं तेच ज्ञान आपण भगवंतांच्या नामाचा जप करूनही प्राप्त करू शकतो. आता कृष्ण जेव्हा चैतन्य महाप्रभू यांचा अवतार घेऊन आले तेव्हा त्यांनी सर्व कलियुगी लोकांच्यासाठी भगवंतांच्या पवित्र नामाचा जप हाच आपला उद्धार करेल असा संदेश दिला. कलियुगामधली माणसं कशी अल्पबुद्धी आहेत, वेदांचं तत्वज्ञान जाणण्या इतपत
ते शिकलेले नाहीत, तर त्या सर्वांच्यासाठी भगवंतांच्या पवित्र नामाचा जर का जप केला तर जे ध्येय वेदांनी गाठायचंय म्हणजेच कृष्णांना जाणून घेणं ते आपण नामजपानेही गाठू शकतो हे त्यांनी सांगितलं. आणि त्यासाठी इथे म्हटलंय की लहान विहीर म्हणजे नामजप आणि मोठा जलाशय म्हणजे वेद म्हणूया. तर लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्य ही मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. म्हणजे नाम जप करूनही वेदांचं जे अंतिम ध्येय आहे ना कृष्णांना जाणणं हे आपण समजून घेऊ शकतो. आता 47 हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुर्मा ते संगोऽस्त्व कर्मणि. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळावरती तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तो कधीही समजू नकोस. तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर हा श्लोक आपल्या सगळ्यांना ऐकून माहितीये. प्रत्यक्ष आचरण करायला थोडंसं कठीण वाटतं की तू कर्माचा अधिकारी आहेस. म्हणजे तू म्हणजे प्रत्येक मनुष्य प्रत्येक जीव हा कर्माचा अधिकारी आहे पण कर्म फळाचा नाही. म्हणजे कर्म तर आपल्याला करायचंच आहे पण त्या कर्माचा परिणाम पुढे काय होणार याचा आपल्याला विचार नाही करतायत. कारण कर्माचं फळ कर्माचा परिणाम हा अनेक गोष्टींवरती अवलंबून आहे. आता एखादा हेतू ठेवून आपण कर्म करायला गेलो तर ते तसंच होईल असं सांगता येत नाही. अनेक अडथळे येऊ शकतात आणि त्यामुळे आपली अपेक्षा एक असेल आणि प्रत्यक्ष परिणाम जर का वेगळा आला तर यामुळे मनुष्य निराश होतो की त्याच्यामध्ये वैफल्य येतं. त्याला असं वाटतं की एवढी धडपड केली आणि हे कार्य केलं पण मी काय त्याच्यात यशस्वी झालो नाही. एखाद्या विद्यार्थ्याला वाटू शकतं की मी एवढा अभ्यास केला पण मला जे मार्क्स मिळाले त्यातून मला पाहिजे त्या कॉलेजमध्ये आता ऍडमिशन मिळू शकत नाही. म्हणजे कर्म करीत असताना फळ गृहीत धरल्याने दुःख वाटायला येतं. म्हणून भगवंत परत सांगतात इथे की तू कर्माचा अधिकारी आहेस. तुझ्या वाटेला आलेलं जे कर्म आहे ते करण्याचा तू उत्तम प्रयत्न कर. आता समोर आलेलं जे विहित कर्म फळाची आशा न ठेवता उत्तम प्रकारे केलं पाहिजे हे अर्जुनाला त्यांनी या श्लोकामध्ये सांगितलंय. कर्म केल्याने तुझी चित्तशुद्धी होईल आणि तू ज्ञान प्राप्त करू शकशील. कर्म न करताही राहणं योग्य नाही आणि कर्म करायचं सोडून दिलं तर आपण आपलं शरीर पण ठेवू शकणार नाही. आता तिसऱ्या चौथ्या आणि 5व्या अध्यायामध्ये जे कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंतची जी वाटचाल आहे ना जे ज्ञान आहे ना त्याची सुरुवात इथे या दुसऱ्या अध्यायामध्ये इथून झालेली आहे. म्हणजे कृष्ण काय सांगतात की कर्म फळाकडे आसक्ती ठेवू नकोस पण कर्म न करताही राहू नकोस. म्हणजे आता कोणी विचार केला की कर्म केल्याने मी जर का बंधनात अडकत असेल तर त्यापेक्षा मी कर्मच करत नाही. तर कृष्ण म्हणतात तेही योग्य होणार नाही. कर्म तर करायलाच हवीत आणि ते कसं करायला हवं हे आता येणाऱ्या पुढच्या काही श्लोकांमध्ये आपल्याला सांगितलंय. तर इथे लक्षात काय ठेवायला पाहिजे आपल्याला की जी कर्म आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो त्या कर्माचं बंधन आपल्याला लागत नाही. ते कसं आता श्री हनुमानांचं उदाहरण घ्या बघा. त्यांनी लंकेला आग लावली मग त्यांना पाप लागलं असं आपण म्हणतो का? नाही. आता बिभीषण हा रावणाचा भाऊ होता पण त्याने प्रभू श्री रामचंद्र यांना सहाय्यता केली तर म्हणून मग त्याला दोष दिला जातो का देशद्रोहाचा की त्याने आपल्या मोठ्या भावाला म्हणजे धोका दिला? तर नाही. श्री हनुमानांचाही जय जयकार आपण करतो. विभीषणाचेही कौतुक केलं जातं कारण त्या दोघांनीही प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्ये कार्य केलेलं आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे इथे की जे पण आपण कार्य करतो ते भगवंतांच्या सेवेसाठी कर्मफल इच्छा रहित होऊन आपलं विहित कर्म केलं पाहिजे. भगवंतांच्या आनंदासाठी केलं पाहिजे. जो कर्मफळावरती मात्र आसक्त आहे तो त्याला कर्तापणाचा भाव येतो आणि कर्ता जेव्हा तो स्वतःला समजतो तेव्हा तो उपभोक्ता पण मीच आहे असं मानतो जे त्याच्या दुःखाचं कारण बनतं. तर हे आपण लक्षात ठेवून कार्य केली पाहिजेत. आता जसं जसं आपण पुढे जाऊ कर्मयोग व्यवस्थितपणे शिकून घेऊ त्यावेळेला आपल्याला ही गोष्ट अधिक व्यवस्थितपणे समजेल. आता किती वाजले? 4:28 झाले. आपण थांबूया इथे आणि 48व्या श्लोकापासून आता आपण उद्या सुरुवात करूया. तर मी इथे रेकॉर्डिंग थांबवते आणि काही आजच्या भागावरती शंका असतील तुम्हाला तर आपण त्या घेऊया आता.